हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. फर्स्ट पार्टमध्ये आपण हे टेबल मॅट इथपर्यंत कसं विणायचं ते मी सांगितलं होतं. या सेकंड पार्टमध्ये आपण याला बॉर्डर बनवून घेणार आहोत. हे टोटल मी 7 लाईनमध्ये विणलेलं आहे. सुरुवातीला मी इथे 2 3 4 5 6 7 आणि 8 अशा चेन बनवलेले आहेत मध्ये मध्ये, आणि एक पफ स्टिच आणि त्याच्यामध्ये एक चेन आणि पुन्हा दुसरा पफ स्टिच. शेवटची एक लाईन आपल्याला 7 लाईन विणून झाले की आपल्याला आणखी एक लाईन विणून घ्यायची आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर 9 चेन बनवायचे दोन्ही पफ स्टिचच्या लाईनमध्ये. या 2 पफ स्टिचच्या लाईनमध्ये 9 चेन बनवायचे आणि जेव्हा आपण एका पफ स्टिचवर अटॅच करू तेव्हा तिथून 4 चेन बनवायचे आणि ते दुसऱ्या पफ स्टिचवर अटॅच करायचे. हे तुम्ही आता पाहिलं असेल. इथून पुढे 9 चेन बनवले ते दुसऱ्या पफ स्टिचच्या लाईनवरती आपण अटॅच करणार आहोत आणि तिथून पुढे 4 टोटल 9 चेन बनवलेले आहेत शेवटच्या लाईनमध्ये. आणि ह्या 4 चेन आहेत ज्या गॅपसाठी आपल्याला याच्यावरती फ्लॉवर विणायचं आहे. त्यासाठी आपण गॅप तयार केलेला आहे, करून घेतलेला आहे. इथे मी निम्मी बॉर्डर विणून घेतलेली आहे, निम्म्यापेक्षा जास्त. आता ती कशी विणायची ते तुम्हाला सांगेल. आपल्याला इथे 9 चेन बनवायचे आहेत आणि जो गॅप आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक डबल क्रोशा, एक चेन, एक डबल क्रोशा असे आपल्याला टोटल 6 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत आणि प्रत्येकामध्ये एक एक चेनचा गॅप ठेवायचा आहे. हे होतील आपले गॅप तयार आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती ऑरेंज कलरने फ्लॉवर विणून घ्यायचं आहे. हे पहा, हे 9 चेन झाले. याच्यामध्ये नंतर सुईवरती धागा घेतला आणि त्यानंतर एक डबल क्रोशा, एक चेन, एक डबल क्रोशा, एक चेन असं आपण 6 वेळेस विणून घेणार आहोत. असेच हे सर्व गॅप मी तयार केलेले आहेत. त्यातील 2 गॅप कसे तयार करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आपण फ्लॉवर तयार करून घेऊया. खूप छान दिसतं हे टेबल मॅट्स. एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. असेच नवनवीन विणकाम विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. हे 5 सुईवरती धागा घेतला, एक डबल क्रोशा, एक चेन. याच पद्धतीने 6 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत आणि गॅपसाठी 9 चेन. त्यानंतर आपण ग्रीन कलरचा धागा आहे तो कट करून घेणार आहोत आणि नंतर तुम्ही इथे पिंक, रेड, येलो असे कोणतेही कलर फ्लॉवरसाठी तुम्ही यूज करू शकतात. इथे मी ऑरेंज कलर यूज करणार आहे. केशरी कलरने मी इथे पफ स्टिचचे फ्लॉवर विणून घेणार आहे. फ्लॉवर नाही म्हणता येईल पण ते फ्लॉवर सारखं डिझाईन आपल्याला तयार करून घ्यायची आहे. जर आपण ते अटॅच केलं तर त्याचं फ्लॉवर होतं पफ स्टिचचं. मी ते अटॅच नाही करणार, फक्त अशी पफ विणून घेणार आहे या 6 गॅपवरती. पण ते आपण वेगळ्या पद्धतीने विणणार आहोत. आपण गॅपमध्ये हे पफ विणून घेणार नाहीये, तर आपण जे आपले डबल क्रोशे आहेत त्याच्यावरती आपल्याला पफ विणायचं आहे. म्हणजेच एक वेगळा असा लुक आपल्या टेबल मॅटचा तयार होईल. तुम्हाला हे टेबल मॅट जेवढं मोठं हवं असेल तेवढं मोठं तुम्ही विणून घ्या. पहा किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला हे जेवढं मोठं हवं असेल तेवढं मोठं विणून घ्या. इथे मी एक मीडियम साईजचं टेबल मॅट विणून घेतलेलं आहे. खूप सुंदर दिसतं हे आणि खूप आकर्षकही वाटतं. एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला हे खूप आवडेल. आता आपण धागा जॉईंट करून घेऊया. आपल्याला टोटल 5च पफ विणायचे आहेत. आपण 6 पफ विणणार नाहीयेत. एक डबल क्रोशा आहे. पहिला डबल क्रोशा मी सोडून दिलेला आहे. दुसऱ्या डबल क्रोशावरती आपण ही अशी गाठ देऊन घेतलेली आहे. हे पहा, मी पहिला डबल क्रोशा सोडलेला आहे. या डबल क्रोशावरतीच आपल्याला हे असं विणायचं आहे. म्हणजे असा पफ बनवायचा आहे. टोटल 5 किंवा 6 वेळेस हे असे आपण धागे काढून घेणार आहोत आणि त्याचा पफ मीडियम पफ आपण बनवून घेणार आहोत. 1
क्रोशांवरतीच हा पफ बनवायचा आहे. गॅपमध्ये मी पफ विणलेला नाहीये, हे लक्षात घ्या. एक चेन तुम्हाला इथे नीट दिसत असेल. अशा पद्धतीने पफ विणल्यानंतर या टेबल मॅटला एक वेगळाच असा लुक येणार आहे आणि हे दिसायलाही खूप सुंदर दिसणार आहे. पहा, असे आपण टोटल 5 पफ विणून घेणार आहोत. आपण पहिला जो डबल क्रोशा आहे तो सोडून देणार आहोत आणि नंतरचे जे 5 आहेत डबल क्रोशे त्यांच्यावरती आपण असे 5 पफ विणून घेणार आहोत. आणि गॅपसाठी आता आपण 10 चेन बनवून घेणार आहोत. हे पहा, असं जॉईन केलं तरी आपलं फ्लॉवर होईल, पण ते दिसायला त्याचा लुक म्हणजे सुंदर असं वाटत नाही, त्यामुळे मी असंच सोडून देणार आहे. आणि नंतर आता आपण चेन बनवून घेणार आहोत. गॅपसाठी चेन मोजून घ्या, कमी झाले तर याचा आकार बदलू शकतो, ते व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी इथे मी टोटल 9 चेन बनवून घेणार आहे. पहिला डबल क्रोशा सोडून द्यायचा आणि हे पहा, डायरेक्ट दुसऱ्या डबल क्रोशावरती आपण पफ विणून घेणार आहोत. सर्व पफ आपण विणून घेणार आहोत. त्यानंतर टेबल मॅटचा फायनल लुक तयार होईल. तुम्ही इथे पिंक कलर यूज करू शकता, तोही खूप सुंदर दिसेल इथे. दुसऱ्या गॅपमध्येही सेम याच पद्धतीने विणून घ्या. हे पहा, आपलं टेबल मॅट विणून तयार झालेलं आहे. खूप छान दिसत आहे. हे आवडलं तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स.